नमस्कार विद्यार्थी मित्रांनो. सो टुडे वी आर गोइंग टू स्टार्ट युअर सेकंड चॅप्टर ऑफ सायन्स अँड टेक्नॉलॉजी पार्ट 1, दॅट इज द पिरियॉडिक क्लासिफिकेशन ऑफ एलिमेंट. ओके, तर विद्यार्थी मित्रांनो आज आपण सुरू करणार आहोत तुमचा विज्ञान आणि तंत्रज्ञान भाग 1 याचा दुसरा पाठ, ज्याचं नाव आहे मूलद्रव्यांचे आवर्ती वर्गीकरण. ओके, सो हे पिरियॉडिक क्लासिफिकेशन म्हणजे काय नेमकं? ओके, सो लेट्स know that periodic classification, what is meant by the periodic classification. आवर्ती वर्गीकरण, आपल्याला वर्गीकरण माहिती आहे बरोबर. वर्गीकरण म्हणजे काय रे, तर ग्रुपमध्ये आपण जे काही घटक असतात ते ग्रुपमध्ये सेपरेट करतो. ओके, म्हणजेच काय क्लासिफिकेशन म्हणजे माहिती आहे, वी हॅव टेकिंग सम कॅटेगरी. ओके, अँड वी आर प्लेसिंग डिफरंट थिंग्स इन दॅट कॅटेगरी. ओके, म्हणजे अशा वेगवेगळे गट करून जी काय आपण क्रिया करतो त्याला आपण वर्गीकरण म्हणतो, सिंपल. But what is that periodic classification? So periodic, let's know first periodic. What is that? Periodic is, so periodic which means repeated regularly. Repeated regularly म्हणजे नियमित ठराविक कालावधीनंतर जे काही येतात त्याला आपण periodic असं म्हणतो. So now what is that periodic classification? So you know that there are number of elements. So as you increasing the atomic number of that element, you will get that the some properties of element are repeated itself after some पिरियड or the after some atomic numbers. म्हणजे काय, तर जर तुम्ही मूलद्रव्यांचे अणुअंक वाढवत गेला तर काही मूलद्रव्य आहेत ते ठराविक जे काही गुणधर्म दाखवतात ते पुन्हा पुन्हा परत येतात. ओके, म्हणजे जर तुम्ही मूलद्रव्यांचे अणुअंक जसे जसे वाढवत जाल, म्हणजे जसे जसे तुम्हाला नवीन नवीन मूलद्रव्य मिळत जातील, तसंच तुम्हाला काही ठराविक पिरियड नंतर, काही ठराविक अंतरानंतर, काही ठराविक अणुअंकानंतर तुम्हाला जे काही त्या मूलद्रव्यांचे गुणधर्म आहेत ते पुन्हा पुन्हा दिसून येतील. ओके, सो अकॉर्डिंग टू दॅट प्रॉपर्टीज वी आर ग्रुपिंग दॅट एलिमेंट्स. मग जे काही ज्या मूलद्रव्यांचे गुणधर्म समान येतात त्याप्रमाणे आपण त्यांचं काय करतो, ग्रुप करतो, गट करतो. ओके, अँड दॅट इज व्हॉट दी क्लासिफिकेशन. बघा, पिरियॉडिक क्लासिफिकेशन म्हणजे समजलं का तुम्हाला, तर अणुअंक किंवा त्याचा अणुवस्तुमान, ॲटॉमिक नंबर आणि ॲटॉमिक मास. ओके, या ज्या काही दोन गोष्टी आहेत हे आपण एक साधारणतः क्रायटेरिया म्हणून ठरवतो. ओके, आणि त्यानुसार मग त्याच्या प्रॉपर्टीज ठरवतो. म्हणजे काय, ठराविक सिमिलर प्रॉपर्टीज असतील, थोड्याफार फरकाने त्या मूलद्रव्यांमध्ये सिमिलर प्रॉपर्टीज येतात, त्याचे एक ग्रुप बनवतो आपण. ओके, समजलं? सो दॅट इज व्हॉट द पिरियॉडिक क्लासिफिकेशन. नाव लेट्स रिकॉल सम क्वेश्चन्स हिअर. नाव व्हॉट आर दोज क्वेश्चन्स? फर्स्ट क्वेश्चन इज दॅट what are the types of matter? What is matter? Basically matter म्हणजे काय? Okay, so what are those types of matter? Matter is what? मराठीमध्ये त्याला द्रव्य असं म्हणतो आपण. सो द्रव्याचे प्रकार कोणते, असा प्रश्न विचारलाय. ओके, सो काय असतील द्रव्याचे प्रकार तुम्हाला माहिती आहे. द्रव्य, मॅटर इज व्हॉट, दॅट मॅटर इज सबस्टन्स दॅट हॅव्हिंग सम मास अँड इट कॅन अक्वायर सम स्पेस. ओके, ॲज इट इन अ व्हॉल्यूम. बघा, मॅटर म्हणजे काय असतं किंवा द्रव्य म्हणजे काय असतं? द्रव्य म्हणजे असा एक घटक आहे, असा एक पदार्थ आहे ज्याला काहीतरी वस्तुमान आहे. ओके, आणि जर तो काहीतरी जागा व्यापतो. ओके, समज. सो असे द्रव्याचे प्रकार कोणकोणते आहेत? ओके, सो व्हॉट आर दोज टाइप्स ऑफ मॅटर? यू नो दॅट देर आर बेसिकली 5 टाइप्स ऑफ मॅटर, बट वी आर जनरली फॅमिलियर विथ द ओनली 3 टाइप, दॅट इज द सॉलिड, लिक्विड अँड गॅस. ओके, सॉलिड म्हणजे स्थायू, ओके, द्रव आणि वायू, हे 3 आपल्याला माहिती आहेत. या व्यतिरिक्त आणखी 2 आहेत. त्यातला एक आहे बीई कंडेन्सेट. बीई कंडेन्सेट, दॅट इज व्हॉट दी बोस आइन्स्टाईन कंडेन्सेट. ओके, दॅट बोस वॉज अ इंडियन सायंटिस्ट, डॉक्टर सत्येंद्रनाथ बोस, जे काही इंडियन सायंटिस्ट होते. ओके, सो त्यांच्या ऑनरसाठी ते एक नाव दिलेलं आहे बघा, बोस आइन्स्टाईन कंडेन्सेट. आणि प्लाझ्मा. ओके, 5th आहे तो प्लाझ्मा. असे 5 साधारणतः स्टेट आहेत. त्याला स्टेट ऑफ मॅटर असं सुद्धा म्हणतो. ओके, द्रव्याची स्थिती थोडक्यात काय असेल ते, ठीक आहे, किंवा द्रव्याची रूपे, समजलं? सो द्रव्याचे प्रकार किती आहेत? बेसिकली 5 आहेत, पण आपल्याला फक्त आपण 3च शिकलेलो असतो किंवा आपल्याला 3च फॅमिलियर असतात. ओके, 3 कोणते ते? स्थायू, द्रव आणि वायू. सॉलिड, लिक्विड आणि गॅस, बरोबर. आणि दुसरे 2 कोणते? बीई कंडेन्सेट म्हणजे बोस आइन्स्टाईन कंडेन्सेट एक आहे, आणि शेवटचा आहे हा ॲटॉमिक सब ॲटॉमिक थिंग मधला आहे बोस आइन्स्टाईन कंडेन्सेट, आणि शेवटचा आहे तो तुमचा प्लाझ्मा. ओके, नाउ नेक्स्ट क्वेश्चन इज दॅट हे आन्सर व्यवस्थित लिहून घ्या. नेक्स्ट क्वेश्चन काय बघा, मूलद्रव्यांचे प्रकार कोणते? व्हॉट आर द टाइप्स ऑफ
एलिमेंट्स. ओके, बेसिकली एलिमेंट म्हणजे काय पहिला लक्षात घ्या. ओके, मग आपण त्याच्या प्रकाराकडे जाऊ. हे मूलद्रव्य म्हणजे काय असतं. ओके, सो दॅट एलिमेंट इज नथिंग बट दी that is again a substance which is made up from some atoms which is made up from a one single type of atom. फक्त एकाच प्रकारच्या अणूपासून किंवा एकाच अणूपासून आपण कधी कधी म्हणू शकतो. ओके, एकाच प्रकारचे किंवा एकाच अणूपासून जो पदार्थ बनतो, ओके, त्याला आपण इलेमेंट असं म्हणतो. अँड दॅट इज द टायनिएस्ट वन. ओके, सो हा जगातला सगळ्यात लहानात लहान सबस्टन्स आहे ॲज लाईक युअर ॲटम. समजलं. ओके, म्हणजे फॉर एक्झाम्पल हायड्रोजन H हा एक एलिमेंट घेतला, ऑक्सिजन O हा एक एलिमेंट घेतला. ओके, नायट्रोजन N हा एक एलिमेंट घेतला. समजलं. त्याच्यात मग ऑक्सिजन मध्ये O चे ॲटम, ऑक्सिजनचे ॲटम. ओके, एकाच प्रकारचे. हायड्रोजन मध्ये हायड्रोजनचे ॲटम, H चे ॲटम. ओके, त्यानंतर नायट्रोजन मध्ये नायट्रोजनचे. असंच लिथियम किंवा असे जे आपले 118 एलिमेंट आहेत, 118 टोटल एलिमेंट किती आहे जगात आत्ता 118. ओके, 118. ठीक आहे. सो व्हॉट आर दोज टाइप्स ऑफ एलिमेंट नाव. मग प्रश्न काय विचारलाय तुम्हाला, व्हॉट आर द टाइप्स ऑफ एलिमेंट, मूलद्रव्यांचे प्रकार कोणते. ओके, सो बेसिकली वी हॅव 3 टाइप्स. व्हॉट आर दोज, मेटल, नॉन मेटल अँड मेटलॉइड. आपल्याकडे 3 प्रकार आहेत मूलद्रव्यांचे. कोणते 3 प्रकार आहेत, धातू, अधातू आणि धातू सदृश्य. ओके, याचे गुणधर्म माहिती आहेत, आपण शिकलोय आधी. धातूचे गुणधर्म शिकलोय, अधातूंचे गुणधर्म शिकलोय. ओके, समजलं. ठीक. त्यानंतर बघा, सो या प्रश्नाचं उत्तर सुद्धा लिहून घ्या. मूलद्रव्यांचे प्रकार कोणते, धातू, अधातू आणि धातू सदृश्य. व्हॉट आर दोज टाइप्स ऑफ एलिमेंट्स, मेटल, नॉन मेटल अँड थर्ड वन इज द मेटलॉइड. नाव थर्ड क्वेश्चन इज दॅट द्रव्याच्या लहानात लहान कणाला काय म्हणतात. व्हॉट इज द tiniest particle of any matter. That is what is the tiniest particle of any matter, that is, or smallest particle of any matter, that is what the atom. त्यालाच आपण ॲटम म्हणतो. कळालं. कोणत्याही द्रव्याच्या किंवा कोणत्याही मॅटरचा सगळ्यात लहानात लहान पार्टिकल असतो तो काय असतो, ॲटम. ओके, द स्मॉलेस्ट अँड टायनिएस्ट पार्टिकल ऑफ एनी मॅटर, दॅट इज व्हॉट द ॲटम. अँड इट कॅनॉट बी डिवायडेड फर्दर. लक्षात घ्या, ॲटम जो लहान पार्टिकल आहे त्याला नंतर तुकडे करू शकत नाही. फॉर एक्झाम्पल, आपण सपोज मातीचा एक ढेकूळ घेतला, बरोबर. ठीक आहे, सो मातीचा गोळा घेतला, त्याचे लहान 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 तुकडे केले, खूप लहान तुकडे केले. किंवा दगड घेतला, त्याचा लहान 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 असं चुरा करत गेलो आपण, बरोबर. सो सगळ्यात शेवटी आपल्याला जो पार्टिकल मिळेल दॅट इज व्हॉट दी ॲटम. लक्षात घ्या, त्यालाच आपण काय म्हणतो, ॲटम. समजलं. ठीक आहे. आणि तो परत डिवाइड होत नाही, परत त्याचे तुकडे करता येत नाहीत, तोच सगळ्यात शेवटचा. नाव फोर्थ वन, व्हॉट इज द डिफरन्स बिटवीन द मॉलिक्यूल ऑफ एलिमेंट अँड मॉलिक्यूल ऑफ कंपाऊंड. बघा, सोपा प्रश्न आहे. व्हॉट इज द डिफरन्स बिटवीन मॉलिक्यूल ऑफ एलिमेंट अँड मॉलिक्यूल ऑफ कंपाऊंड. मॉलिक्यूल ऑफ एलिमेंट आणि मॉलिक्यूल ऑफ कंपाऊंड ह्या दोन वेगळ्या टर्म आहेत. ओके, मॉलिक्यूल म्हणजे काय, वेन देर इज वेन दी 2 or more atoms combined together it forms molecule. लक्षात घ्या, 2 किंवा त्यापेक्षा जास्त जर अणू एकत्र आले तर काय म्हणतो, रेणू बनतो, बरोबर. मग तुम्हाला कशाचा, तर मूलद्रव्याचा रेणू आणि संयुगाचा रेणू, मूलद्रव्याचा रेणू आणि संयुगाचा रेणू यामधला फरक सांगितलाय तिथं ओळखायला, किंवा यामधला फरक काय असतो नेमका. बघा, पहिला मॉलिक्यूल म्हणजे जाणून घ्या. मॉलिक्यूल इज व्हॉट, किंवा संयुग म्हणजे काय असतं ते माहित पाहिजे तुम्हाला. संयुग म्हणजे काय रे, वेन देर इज अ कॉम्बिनेशन ऑफ, वेन 2 or more atoms combine together it forms, when 2 or more atoms combine together it forms molecule. जेव्हा 2 किंवा त्यापेक्षा जास्त जास्त अणू एकत्र येतात, काय येतात, अणू, तेव्हा काय बनतो, रेणू बनतो. आता ह्या रेणूचे प्रकार कोणते कोणते आहेत, तर 2 प्रकार आहेत. मॉलिक्यूल ऑफ एलिमेंट म्हणजे मूलद्रव्यांचा संयुग, आणि मॉलिक्यूल ऑफ कंपाऊंड. समजलं. ओके, मॉलिक्यूल ऑफ कंपाऊंड म्हणजे मूलद्रव्यांचा रेणू आणि संयुगाचा रेणू. ठीक आहे. मग आता पहिला मॉलिक्यूल ऑफ एलिमेंट बघू. बघा, एकाच पद्धतीचे एकाच प्रकारचे ॲटम जर एकत्र येत असतील, 2 किंवा त्याच्यापेक्षा जास्त, तर त्याला म्हणतात मॉलिक्यूल ऑफ एलिमेंट. समजलं का. बघा, मूलद्रव्यांचा रेणू म्हणजे काय, तर एकाच प्रकारचे एकाच प्रकारचे अणू एकत्र आले तर काय बनतो, मूलद्रव्यांचा रेणू बनतो. फॉर एक्झाम्पल आपण घेऊ H2. H2 मध्ये काय रे, H + H, O2.
O2 मध्ये काय O प्लस O. तसेच खूप आहेत Cl2 ओके Br2. H2 म्हणजे हायड्रोजनचा गॅस आहे. हायड्रोजनचे 2 ॲटम काय बनला तुमचा O2. ऑक्सिजनचे 2 ॲटम काय बनला तुमचा O2. क्लोरीनचे 2 ॲटम काय बनला तुमचा Cl2. कळालं. तसंच Fe3 Fe प्लस Fe ओके. फेरस म्हणजे आयर्न लोखंड ओके. फेरसचे 3 ॲटम म्हणजे काय म्हणला Fe3 ओके. तर हे जे काय सगळं दिसतंय तुम्हाला हे काय आहे दॅट इज व्हॉट दी मोलेक्युल ऑफ व्हॉट इलेमेंट. एकाच प्रकारचे आहेत समजलं. एकाच प्रकारचे ॲटम असतील किंवा एकाच इलेमेंटचे ॲटम असतील. नाउ व्हॉट इज मोलेक्युल ऑफ कंपाऊंड. सो सिंपल मोलेक्युल ऑफ कंपाऊंड बघा. मोलेक्युल ऑफ इलेमेंट मध्ये समजलं का तुम्हाला काय तर एकाच प्रकारचे एकाच इलेमेंटचे जर 2 किंवा त्याच्यापेक्षा जास्त अणू एकत्र असतील तर आपण त्याला मोलेक्युल ऑफ कंपाऊंड म्हणतोय. मग मोलेक्युल ऑफ इलेमेंट म्हणतोय. मग मोलेक्युल ऑफ कंपाऊंड कशाला म्हणायचं. सोप्पा आहे जिथं 2 वेगळ्या प्रकारचे अणू एकत्र येत असतील तर ओके. when two or more atoms combine together okay which are from the two different elements that is what the compound. त्याला आपण कंपाऊंड म्हणतो. फॉर एक्झाम्पल या दोघांची ॲडिशन झाली H2 प्लस O म्हणजे हायड्रोजनचे 2 ॲटम आणि प्लस ऑक्सिजनचा 1 ॲटम. सो व्हॉट इट विल फॉर्म H2O वॉटर. हे काय तुमचं वॉटर ओके. सो काय पाणी बनायला साधारणतः तुम्हाला हायड्रोजनचे 2 ॲटम हायड्रोजनचे 2 अणू आणि ऑक्सिजनचा 1 अणू लागतोय बरोबर. इथं तुम्हाला समजतंय हे वेगळे एलिमेंट आहे. हायड्रोजन वेगळे एलिमेंट आहे. हे काय तुमचं हायड्रोजन बरोबर आणि हे काय तुमचं ऑक्सिजन बरोबर. ठीक आहे. सो 2 वेगवेगळे एलिमेंट आहेत तुमच्याकडे. 2 वेगळ्या एलिमेंटच्या अणूंपासून किंवा 2 वेगळ्या मूलद्रव्यांच्या अणूंपासून काय बनलं रे तुमचं एक कंपाऊंड बनलं. याला काय म्हणायचं मोलेक्युल ऑफ कंपाऊंड. ओके मोलेक्युल ऑफ कंपाऊंड. आणि हे काय आहेत हे ऑल मोलेक्युल ऑफ इलेमेंट ओके. NaCl आहे तुमचं सॉल्ट ओके. सोडियम क्लोराईड हे सुद्धा बघा एक Na सोडियमचा 1 ॲटम आहे आणि एक क्लोरीनचा 1 ॲटम आहे. काय बनलं तुमचं NaCl सोडियम क्लोराईड काय आहे हे सुद्धा आहे मोलेक्युल ऑफ कंपाऊंड. समजलं तुम्हाला. सो दॅट इज व्हॉट द बेसिक डिफरन्स बिटवीन मोलेक्युल ऑफ इलेमेंट अँड द मोलेक्युल ऑफ कंपाऊंड. हाच तुमच्या मूलद्रव्याच्या रेणूमध्ये आणि संयुगाच्या रेणूमध्ये असलेला फरक आहे. कळालं. ठीक आहे. हे सुद्धा व्यवस्थित आन्सर लिहून घ्या. ठीक आहे. ओके. सो लेट्स स्टार्ट युअर चॅप्टर क्लासिफिकेशन ऑफ elements or the periodic classification of elements. Okay, so basically what is that classification of elements? So we have learned in your 9th standard that whatever the atoms of any element are of one single type. Okay, प्रत्येक मूलद्रव्यांचा अणू हा एकसारखाच असतो. ओके. त्याच्यातले सब ॲटॉमिक पार्टिकल वगैरे जे काय ते घटक साधारणतः एकसारखेच असतात. ठीक आहे. फक्त त्याच्या संख्येमध्ये बदल होत असतो. ठीक आहे. मग त्यावरूनच त्याला अणुअंक किंवा अणुवस्तुमान अशा काहीतरी अनेक असे नवीन गुणधर्म त्याला जोडले गेलेत. ओके. सो नाउ टुडे अप टू डेट वी हॅव टोटल 118 एलिमेंट्स डिस्कवर्ड. ओके. सो आत्तापर्यंत आपण साधारणतः 118 एलिमेंट आपण शोधू शकलो आहे. यापुढेही आणखी काहींचा शोध लागेल. ठीक आहे. सो बघा पण आधी असं नव्हतं. सो इन दी अर्लियर 19th सेंचुरी ओके म्हणजे साधारणतः सुरुवातीच्या 1800च्या किंवा 1900च्या दरम्यान साधारणतः फक्त 30च एलिमेंटचा शोध लागलेला होता. 30च मूलद्रव्यांचा शोध लागलेला होता. ओके. सो दॅट टाइम इट इज easy to understand the properties of that element, but later on we discovered more and more elements there and we identified more and more properties of that element. पण नंतर काय झालं तर साधारणतः आपल्याला त्या मूलद्रव्यांचे बाकीचे अनेक गुणधर्म समजत गेले. त्यानुसार आपण अनेक बाकीच्या दुसऱ्या
नवीन मूलद्रव्यांचा शोध लावला. ओके, सो आपले जे काही वैज्ञानिक होते, सायंटिस्ट होते, त्यांनी याबाबत आणखी काही संशोधन केलं आणि आणखी नवीन मूलद्रव्य शोधून काढले. ओके, बघा आता. सो नाव आपल्याला 9वी मध्ये 20 मूलद्रव्य होती, 20 एलिमेंट होते, बरोबर. सो ते आपण लक्षात ठेवतानाच आपल्या नाके नऊ यायचं, बरोबर. मग इथं तर आपल्याला आता 118 मूलद्रव्य आहेत आणि त्याचे काय आहेत तर साधारणतः गुणधर्म लक्षात ठेवायचे आहेत. ओके, त्यानंतर त्याचे प्रॉपर्टीज असतील, केमिकल, फिजिकल, बाकी प्रॉपर्टीज असतील. ओके, काही रिलेशन असतील. तर हे सगळं एवढ्या प्रॉपर्टीज सपोज कंबाईन केल्या तर ते डिफिकल्ट होईल. त्या एलिमेंटला, त्या मूलद्रव्याला ओळखणं काय होईल, थोडंसं डिफिकल्ट जाईल. सो यामध्ये वैज्ञानिकांनी काय केलं तर संशोधन सुरू केलं. मग याला आपण क्लासिफाय कसं करू शकतो किंवा याचं ग्रुपिंग काही करू शकतो का, याच्या कॅटेगरीज काही बनवू शकतो का, याला आपण वर्गीकरण याचं करू शकतो का. तर त्याने त्याच्याबाबत स्टडी केला, बरोबर. मग भरपूर वैज्ञानिक होते, भरपूर सायंटिस्ट होते, त्यांनी स्वतःची मतं मांडली काही, बरोबर. स्वतःच्या पद्धतीनं क्लासिफिकेशन केलं. फॉर एक्झाम्पल एक साधं सोपं मी तुम्हाला उदाहरण देतो बघा. सपोज तुम्ही आहेत, बरोबर. तुमच्या शाळेत साधारणतः 1000 मुलं असतील. त्यातला एक साधारणतः रोहन नावाचा एक मुलगा ओळखायचा असेल. ओके, तुमच्या एखाद्या शिक्षकाला. तर साधारणतः आपण त्याचं क्लासिफिकेशन कसं करतो बघा. तो कोणत्या वर्गात आहे, म्हणजे 10वी मध्ये आहे, 8वी मध्ये आहे, 9वी मध्ये आहे. देन त्याला क्लास कोणता आहे, त्याची तुकडी कोणती आहे, बरोबर. ठीक आहे, क्लास झाला. त्यानंतर त्याचं साधारण स्टँडर्ड, त्यानंतर क्लास म्हणजे इयत्ता झाली त्याची, कोणत्या इयत्तेत आहे, 10वी मध्ये, 8वी मध्ये, 9वी मध्ये. त्यातल्या त्यात तो कोणत्या तुकडीमध्ये आहे, अ, ब, क, ड या अशा तुकडींमध्ये बसवले, बरोबर. त्यानंतर त्याला नाव दिलं रोहन. फक्त मग रोहन नावाचे एकच आहेत का, नाही, तर मग त्याला सरनेम सुद्धा आहे. ओके, समजलं. ठीक आहे. सो अशा पद्धतीनं त्या व्यक्तीला आपण ओळखतो किंवा त्या व्यक्तीला ओळखलं जातं शाळेमध्ये किंवा त्या विद्यार्थ्याला ओळखलं गेलं शाळेमध्ये. तसंच आहे इथं सुद्धा अनेक मूलद्रव्य आहेत. मग आपण त्यांना ओळखायचं कसं, मग त्यांना कॅटेगरीज दिल्या. ओके, मग मेटल्स बनवलं, मेटल्स ठरवले, काही नॉन मेटल्स ठरवले, काही मेटलाइट्स ठरवले. आता हे मेटल्स, नॉन मेटल्स आणि मेटलाइट्स जे आहेत, बरोबर. हे जे नॉन मेटल्स आणि मेटलाइट्स आहे, जे आधी सुरुवातीला आपण जे क्लासिफिकेशन केलेलं किंवा आधी जे वैज्ञानिक होते त्यांनी ठरवलेलं, ते साधारणतः या 3 ग्रुपवर होते. म्हणजे काही एलिमेंट होते ते मेटल्समध्ये होते, काही नॉन मेटल्स आणि काही मेटलाइट्समध्ये. ओके, सुरुवातीला तर त्याच्या आधी 2च, मेटल्स आणि नॉन मेटल. मग नंतर धातू सदृश्य, मेटल्स म्हणजे धातू, अधातू आणि धातू सदृश्य. मग नंतर अधातू किंवा धातू सदृश्यांचा शोध लागल्यानंतर मग त्यांना त्या ग्रुपमध्ये बसवण्यात आलं. ओके, पण फक्त या तिघांवरच आपण क्लासिफाय करू शकत नाही. तर अशा प्रॉपर्टीज आहेत. मग काही नॉन मेटलच्या सुद्धा प्रॉपर्टीज आहेत, त्या मेटल्सना मिळतात किंवा मेटल्समध्ये असतात. ओके, मग त्यांचं क्लासिफिकेशन कसं करायचं. सो मग आपण त्या अकॉर्डिंग टू दी ग्रुप बनवलेत. ओके, सो सोपं आहे हे पिरियॉडिक क्लासिफिकेशन. हे आपण जे वैज्ञानिक आहेत, वेगवेगळे सायंटिस्ट आहेत, त्यांनी कसं केलं, त्यांची मतं काय होती, त्यानंतर व्हॉट आर देअर ड्रॉबॅक्स, म्हणजे त्यांचं जे काही मत मांडलं त्यांनी, त्याच्यात काही चुका असतील, काही त्रुटी असतील. ओके, त्यानंतर पुढच्या सायंटिस्टनी काय केलं, दुरुस्त करण्याचा प्रयत्न केला. तर हे आपण या चॅप्टरमध्ये आता शिकणार आहोत. ठीक आहे, समजलं.